नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण चना मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी बघा हे काबुली चणे घेतलेले आहेत. त्याला 8 तास भिजत घातले होते आणि 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे आपण ना असं तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेतले तरी चालेल, पण मी टोपामध्ये शिजवून घेणार आहे. म्हणजे हे असंच कुकरमध्ये लावणार आहे. त्यासाठी एक दालचिनीचा तुकडा आणि 2 विलायची. तर ही हिरवी विलायची आहे. तुमच्याकडे मसाला विलायची असली तर एक टाकली तरी चालेल. त्याच्याबरोबर बघा एक आपण कधी कधी काय होतो चहामध्ये टाकतो किंवा कशामध्ये टाकतो ते एक हे असतं वेलचीचा वरचा कवर, तर हा पण टाकला तरी चालतो. 3 लवंग आहेत आणि 6 मिरी आहेत. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चवीला छान लागतं. आपण ह्याच्यामध्ये साधं मीठ टाकलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण काळं मीठ टाकायचं, तर थोडंसं टाकायचं चवीप्रमाणे. त्याच्यामुळे हा मसाला छान लागतो. आता ह्याला मी कुकरला 5 शिट्ट्या करून घेणार आहे. 5 शिट्ट्या देऊन बघा हे शिजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीत शिजवायचं. बघा किती छान शिजलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा 2 तेजपत्ता आणि अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडलं की एक मोठा आकाराचा कांदा आहे बघा बारीक कापून घेतलेला. आणि कांद्याचा चांगला कलर चेंज होस्तवर कांदा आपण भाजून घ्यायचा. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. जरी कांद्याची तुम्ही पेस्ट करून टाकली तरी पण चालेल. आणि लसूण घेतलेला 1 गड्डी लसूण आणि 1 इंच आलं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. लसूण आणि आल्याची पेस्ट टाकल्यानंतर बघा एका मिनिटभर मी ह्याला परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा मोठ्या आकाराचं टमाटे एकदम बारीक कापून घेतले. कापून न घेता जरी तुम्ही पेस्ट करून टाकली तरी पण चालेल. ह्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्याच्याप्रमाणे मीठ टाकायचं. आणि ह्याला चांगलंच आपलं टमाटर सॉफ्ट होस्तवर चांगलं आपण ह्याला भाजून घेऊया. टमाटर बघा सॉफ्ट होस्तवर चांगलं परतून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चिमूट हिंग मिक्स करूया. मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर आहे बघा, तिखटवाली मिरची पावडर. ह्याच्यात गरम मसाला नाही आहे. आणि धने जिरे पावडर 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे 1 मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया. सगळं साहित्य टाकल्यावर बघा 1 मिनिटभर फास्ट गॅसवर केलेलं आहे आपण आणि परतून घेतलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे बघा आणि मिक्स करून घेऊया चांगलं. पाणी टाकल्यानंतर बघा थोडंसं मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनटासाठी बारीक गॅसवर हे चांगला मसाला आपला शिजवून देऊया. 2 ते 3 मिनटासाठी बघा बारीक एकदम गॅसवर मी झाकून ठेवला होता. आपला मसाला बघा किती छान असा झालेला आहे. तर मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी आपण टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये जे आपण चणे शिजवून घेतले होते त्याच्यामधला जर तुम्हाला गरम मसाला नको असेल तर काढून घ्या साईडला आणि पूर्ण टाकून घेऊया. एकदम मस्त असे शिजलेले आहेत बघा, किती छान असे गाळ शिजले आहेत एकदम बघा. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं. तर गॅसनं एकदम स्लो केला होता मसाला शिजताना, तर आता थोडासा मीडियम गॅस करते. आणि ह्याला आपण एक 5 ते 10 मिनटासाठी झाकून ठेवूया बारीक मीडियम गॅसवर. आपण हे झाकून ठेवलं होतं बघा, एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. बघा एकदम छान असा वास सुटलेला आहे. एकदम छान असं झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.